एक वाटी साबुदाणा 5 तास भिजवून घेतले आहे. आपण ही 1 वाटी साबुदाणा घेतला आहे आणि आता भिजवल्यानंतर हे चांगले फुलून आले आहेत, असे चांगले नरम झालेले आहेत. बॉईल केलेले 2 बटाटे, थोडीशी साखर, हिरव्या मिरच्या 2 बारीक चिरलेल्या, भाजलेले शेंगदाण्याचे कूट 4 चमचे, चवीनुसार मीठ. बटाटे बारीक करून घेतले आहेत. पहिल्यांदा बटाटा आणि साबुदाणा आपण मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या, थोडीशी साखर. साखर आपल्याला पाहिजे तरच आपण वापरायची आहे, नाही वापरली तरी चालेल. शेंगदाण्याचं साहित्य चांगलं मिक्स झालं आहे. साबुदाणा भिजवतेवेळी चांगला भिजायला पाहिजे, म्हणजे एकदम सॉफ्ट साबुदाणा व्हायला पाहिजे. आता आपण हे वडे तयार करूया. आता आपण थोडंसं साबुदाणा घेऊन असं वडा तयार करूया. आता आपण चपटे बनवणार आहोत, तर अशा पद्धतीत हे बनवून घ्यायचे आहेत सगळे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोल पण करू शकता. साबुदाणा वडा आपण बनवून घेतला आहे. आता आपण तळून घेऊया. तेल तापलं आहे. साबुदाणा वडा आतमध्ये सोडूया. गॅस मिडियमवरती ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती 2 मिनटं झाली आहे. परतून घेऊया. साबुदाणा वड्याला चांगला गोल्डन कलर आला आहे. आता आपण काढून घेऊया. हे 3 मीडियम बटाटा मी बॉईल करून घेतलेले आहेत. अर्धा नारळ किसून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आहे. अर्धा चमचा वेलची आहे. 3 चमचे ही साखर आहे, मी बारीक करून घेतली आहे. 1 वाटी भिजलेले साबुदाणा आहे. आम्ही धुवून अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून दिलेला आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर पाणी काढून पुन्हा हे 5 तास झाकून ठेवलेले होते आणि आता हे 5 तासानंतर चांगले असे सॉफ्ट झाले. बटाटा आणि साबुदाणा एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा चांगला मिक्स करून घेऊया. असं बटाटा चांगला बॉईल करून घ्यायचा आहे. मी 5 शिट्या करून घेतल्या आहे बॉईल करून. चवीपुरतं मीठ घालूया. हे मिश्रण चांगलं होतं एकदम मिक्स करायचं आहे, म्हणजे एकजीव ते व्हायला पाहिजे, म्हणजे करतेवेळी ते तुटले नाही पाहिजे. यासाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदम दाबून. आता आपण कचोरीचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी आधी पहिलं चिमूटभर मीठ घेऊया. वेलची पावडर, वेलची पावडर मिक्स करून घेऊया. आता बारीक केलेली आपण साखर घालून घेऊया. ही
ही 3 चमचे मी घेतली आहे. आणि ह्याला मला पाहिजे तर गूळ पण तुम्ही वापरू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. सारण आपलं बनवून तयार झालं आहे. आता कचोरी आपण बनवून घेऊया. पहिला असं गोळा करून घेऊया. असा गोळा केल्यानंतर आपण जसं मोदकाची जशी आपण गोल पातं करतो खोल, तसे ही गोल खोल पातं करायची. तेल लावूनच घ्यायचं हाताला, म्हणजे ते चिकटत नाही मग हाताला. असं गोल केल्यानंतर हे खोबऱ्याचं सारण भरून द्यायचं. आणि आता हे बंद करायचं. जसं मोदकाचं करतो तसंच बंद करायचं. वरून थोडंसं लावून द्यायचं, म्हणजे पॅक होईल. आणि असं लाडू आपण हे करतो तसं ते गोल करून हलक्या हाताने करायचं आहे, कारण हे नरम असतं सारण. हे बघा, आपली कचोरी बनवून तयार झाली आहे. आता हे आपण सगळे करून घेऊया आणि ते तळून काढूया. कचोरी पूर्ण सगळे बनवून झाले आहेत. असे हे बनवायचे आहेत, म्हणजे एकदम पॅक करायचे आहेत. खुले राहिले पाहिजे, म्हणजे ते तुटणार. असे बनवून घ्यायचे. आणि आता आपण हे तळून घेऊया. तेल आपलं तापलं आहे आणि आपण हे मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. आणि एका वेळी आपण 2च सोडायचे आहे, कारण ते नाहीतर चिकटून राहणार. म्हणून एका वेळी 2 सोडूया आणि मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला. कचोरी आपली तळून झाली. अशा पद्धतीत हे तळायची आहे. हे मी 3 मीडियम बटाटा उकडून घेतले आहेत. 1 वाटी वरी तांदूळ आहेत, हे मी 2.5 तास भिजून घेतलेले आहेत. 2 बारीक मिरच्या चिरलेल्या, 1 इंच आला किसलेलं, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि कढीपत्ता आहे. ह्यामध्ये मी जिरं घेतलेलं नाही आहे, कारण उपासाला सर्वच जण जिरं खात नाही. काही जण खातात, काही जण खात नाही, म्हणून मी जिरं घेतलं नाही आहे. आता आपण बटाटा बारीक करून घेऊया. बटाटा आपण असा बारीक करून घेतलेला आहे. आता हे वरीचे तांदूळ आहे, ते आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. यामध्ये आपण जास्त पाणी घालायचं नाही आहे. पहिल्यांदा थोडंसं 2 चमचे पाणी टाकून आपण हे लावून घेऊया. वरीचे तांदूळ आपण आता मिक्सरला बारीक लावलेले आहेत आणि हे असं घट्ट लावायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही. 2 चमच्याच्या वर पाणी नाही घालायचं, नाहीतर ते पातळ होईल. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर 1 मिरची तुम्ही बारीक करून घेऊ शकता. पण जरा घट्ट झालं आहे, जराच आपण चमचाभर पाणी टाकूया. चवीपुरतं मीठ घालूया. आणि हा चिमूटभर सोडा. सोडा आपण ह्यासाठी वापरला की वरीचं तांदूळ जरा पीठ जरा फुलायला पाहिजे म्हणून. आता आपण भाजी पहिली फोडणीला टाकून घेऊया. तेल घालूया आपण कढईमध्ये. 1 चमचा आणि जर असो. गॅस आपण मीडियमवरती ठेवला आहे. पहिल्यांदा आपण मिरची घालूया, आलं, कढीपत्ता, असं चांगलं आपण फिरून घेऊया. आपल्याला तिखट ज्या पद्धतीत पाहिजे असेल त्या पद्धतीत आपण मिरची वापरायची. आलं मिरची आपण चांगली परतून घेतली आहे. आता बटाटा घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालूया. आणि असं चांगलं परतून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरी चालेल, हे मी चवीसाठी घातलेलं आहे. चांगलं आपण 2 मिनिटं फिरून घेऊया आणि मग गॅस बंद करूया.
2-3 मिनटं आपली झाली आहे परतून. आता आपण गॅस बंद करूया आणि याचे वडे बनवून घेऊया. आपण आता बटाट्याची भाजीचे वडे बनवून घेऊया. हाताला जरा तेल लावायचं आहे. जसे आपल्याला पाहिजे गोल चपटे तसे करून घ्यायचे. हे मी असे करून घेतले. आपण वडे बनवून घेतले आहे. आता तळून घेऊया. वरीचं जे आपण पीठ बनवलं आहे त्याच्यामध्ये हे बुडून तळून घ्यायचे आहे. गॅस स्लो केलेला आहे. परतून घेऊया. असं मंद आचेवरती आपण खरपूस तळून घेऊया. हे वडे आपले तळून चांगले झाले आहेत. खरपूस अगदी तळून आले आहेत.